गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. वैभववाडीतील अर्जुनराव राणे विद्यालय व वनविभाग वैभववाडी यांच्या वतीने आज शहरात वृक्षदिंडी काढण्यात आली. वृक्ष संवर्धनाचे संदेश फलक घेऊन विद्यार्थ्यांनी जनजागृती केली. पर्यावरण संवर्धनासाठी आज अर्जुनराव राणे विद्यालयानं वृक्षदिंडी काढली. पारंपरिक वेशभूषा करीत विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. झाडे लावा झाडे जगवा असा संदेश फलक घेऊन विद्यार्थ्यांनी शहरात रॅली काढली. यावेळी वैभववाडी तालुका शिक्षण संस्थेचे स्थानिक समिती अध्यक्ष जयेंद्रराव राणे, वनविभागाचे अधिकारी हप्प लाड यासह विद्यालयाचे शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. परिक्षेत्र अधिकारी वैभववाडी आज वनमहोत्सव कार्यक्रमाअंतर्गत अर्जुनराव राणे विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षदिंडी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी या प्रशालेचे कार्याध्यक्ष जयेंद्रनाथ राव राणे साहेब, कॉलेजचे प्रशालेचे प्राचार्य, शिक्षकेतर स्टाफ आणि विद्यार्थिनी खूप मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश समाजामध्ये वृक्ष लागवडीबद्दल आत्मीयता निर्माण करणे, मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणे आणि जे काही आजकाल आपण म्हणतो, आज वेगवेगळ्या विषयांना आपण जे तोंड देतो, ग्लोबल वॉर्मिंग आहे, क्लायमेट चेंज आहे. आज आपण यावर्षी बघितलं 2023मध्ये पूर्णतः मृग नक्षत्र हे खाली गेलेलं आहे. एकही पाऊस पडलेला नाही. शेतकऱ्यांना काळजी वाटत होती की यावर्षी दुष्काळ पडतो की काय, पण हे कुठंतरी झाडे तोडण्याचे परिणाम आहेत. तर वन्यजीवांचा अधिवास वाढावा, पशुपक्ष्यांना त्यांचा अधिवास भेटावा आणि ह्या पद्धतीनं समाजामध्ये वृक्ष लागवडीबद्दल ही एक चळवळ आहे. समाजाने यामध्ये एक उत्साहानं भाग घ्यावा, यासाठी ही वृक्षदिंडी आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमामध्ये सर्वांनी उत्साहानं भाग घेतला, याबद्दल सर्वांचे आभार. आणि इथून पुढं अशीच वृक्ष लागवड चळवळ पुढं जोमानं कार्यरत राहावी आणि आपलं जे 33% वनक्षेत्र वनांनी व्यापणं हे उद्दिष्ट आहे ते पूर्ण व्हावं आणि यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचं. या शाळेच्या सर्वांना मी पुढील भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी, येथील विद्यार्थ्यांना पुढील भविष्यासाठी मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. सामाजिक वनीकरण विभाग सिंधुदुर्गमार्फत. आणि नमस्कार. वसंतराव नाईक यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं कैलासवासी स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं कृषी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी देशभर आणि महाराष्ट्रभर चालू आहे. याचं औचित्य साधून वनीकरण विभाग आणि अर्जुनराव राणे विद्यालय तालुका शिक्षण संस्था वैभववाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आम्ही एक मोठी जवळजवळ 2000 विद्यार्थ्यांची या ठिकाणी झाडे लावा झाडे जगवा अशी रॅली काढलेली होती. त्यामध्ये सर्व वनीकरण अधिकारी यांनी सर्वांनी भाग घेतला होता. आज खऱ्या अर्थाने वनीकरणाचे अधिकारी या तालुक्यात आहेत हे असं आम्हाला दिसलं, कारण अतिशय चांगल्या प्रकारचं त्यांनी काम केलेलं आहे. सुमारे 2000 झाडं देऊन प्रत्येक विद्यार्थ्याच्या हाती झाड दिलेलं आहे आणि ही दिंडी संपल्यानंतर ही सर्व झाडं ही वनीकरणाच्या मार्फत
ही शाळेच्या ग्राउंडवर आणि सार्वजनिक ठिकाणी लावण्यात येणार आहेत आणि म्हणून या सर्व वनीकर अधिकाऱ्यांचे आमच्या तालुका शिक्षण संस्थेच्या मार्फत मी मनापासून त्यांचा आभारी आहे. कारण झाडे लागवा झाडे जगवा ही फार काळाची गरज आहे आणि म्हणून आमच्या प्रशाळेच्या मुख्याध्यापक सर्व त्यांचे सर्व सहकारी आमचे सर्व विद्यार्थी यांचा मी मनपूर्वक आभारी आहे की याने धो पाऊस असतानासुद्धा या ठिकाणी ही वृक्षदिंडी काढलेली आहे. मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.